ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवाद पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा. आपण सुरुवातीला श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. भगवंतांची ही नरसिंहाची मूर्ती आहे, त्यालाही साष्टांग दंडवत भगवंतांचे आशीर्वाद घेऊया. आणि नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या 9व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. त्याआधी थोडंसं 8व्या अध्यायाविषयी, ज्याविषयी आपण काल जाणलेलं आहे. मग आपण भक्तीच्या सुंदर टप्प्यावर आहोत. प्रभुपादांनी लिहिलंय की कर्मयोग आहेत, ज्ञानयोग आहेत, पण त्याच्यामध्ये भगवंतांनी भक्ती ठेवली. कर्मातून भक्ती आहे आणि भक्ती घेण्यासाठीच हे ज्ञान आवश्यक आहे, भक्तीच्या मार्गावर जाण्यासाठी. असं हे ज्ञान दोन बाजूला आहे, कर्म आणि ज्ञान. पण जो मधला स्तर भगवंतांनी जपून ठेवलाय, कारण ती प्रत्यक्ष भक्ती आहे. आणि अशा या प्रत्यक्ष भक्तीचं ज्ञान आपण घेतो आहोत. या 7व्या अध्यायापासून या भक्ती मार्गाला सुरुवात केली आपण. आणि सुंदर असं जे भगवंतांच्या शक्ती जाणलेल्या आहेत, कोण भगवंतांना शरण येऊ शकतं, कोण येऊ शकत नाही. आणि मग पापी सगळ्या गोष्टी करून सुद्धा या सगळ्या द्वंद्वातून मुक्त होऊन जेव्हा भगवंतांच्या भक्तीमध्ये जो विलीन होतो, तो निश्चितच या भौतिक जगतामध्ये पुन्हा परतून येत नाही. आणि ज्या 8व्या अध्यायामध्ये मग सगळं हे करायचंय, भगवंतांचं स्मरण करायचंय, पण त्यासाठी मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण होईल, तर ते आयुष्यभर त्याचा सराव करावा लागेल. आणि म्हणूनच असं ते फक्त मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण येण्यासाठी ज्या मुकुंद माला स्तोत्रामध्ये आपण बघितलं, कुलशेखर राजाने लिहिलंय की कफ वात पित्त असलेली ही प्रकृती मग इतकी जीर्ण होईल की येईल त्या देहाची तितकी क्षमता असेल का की तो भगवंतांचं नामस्मरण करू शकू. कारण कफ वात पित्त यांनी इतका क्षीण झाला असेल देह, कुठेतरी जर घशामधून तितकं श्रिंक झाला असेल, दाटून आलेला असेल, तर कशा प्रकारे मग पूर्णपणे ते क्षमता असेल तेवढ्या त्या शरीरामध्ये. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात की मला तुमच्या चरण कमळांवर परवानगी द्या. कारण मग जितक्या लवकर, मग ज्या प्रभुपादांचं उदाहरण आपण घेतो, आणि जितक्या भगवंतांच्या या स्मरण करण्यासाठी कुठल्याही वयाची मर्यादा नाहीये, कुठल्याही क्वालिफिकेशनची गरज नाही, फक्त श्रद्धा मनात असणं ही गरजेचं आहे.
आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करायचं असेल तर आयुष्यभर त्याचा सराव करावा. जे आदिदैव आदिभूत आणि मग ब्रह्म म्हणजे काय आहे, अध्यात्म म्हणजे हा मूळ स्वभाव भगवंतांनी सांगितलाय. जो आध्यात्मिक आहे, ज्या पराशक्तीचा आपण भाग आहोत, ज्या भगवंतांचे आपण अंश आहोत, ज्या गुणाप्रमाणे आपण भगवंतांसारखेच आहोत, मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. आणि मग अधिदैव म्हणजे काय, यज्ञ म्हणजे काय आहे, आणि या सगळ्याला जाणून कशा प्रकारे हा अधियज्ञ म्हणजे हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो आणि कुठे राहतो तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. आणि अशा या भगवंतांना आपण जाणतो आहोत. या भक्ती मार्गातून आपण भगवंतांना जाणून घेतो आहोत. आणि भगवंत हे ज्ञान अर्जुनाला देतायत. मग ज्या अजामिलाची आपण गोष्ट ऐकली, ज्या भरत महाराजांची गोष्ट, की जे भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत जाऊन सुद्धा कुठेतरी एक छोटीशी चूक सुद्धा त्यांना, की ज्या क्षणी त्यांनी हरिणमय त्यांचं आयुष्य झालं आणि मग मृत्यू समयी हरणाचंच सगळं स्मरण केल्यामुळे पुढचा जन्मही हरणाचा झाला. पण त्याच्यानंतर मग ज्या भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत स्तरापर्यंत गेलेले भरत महाराज, मग नक्की त्यांना पुन्हा हरणाचा जन्म जरी आला तरी ते त्या सात्विकतेमध्ये राहतात आणि मग त्यांना पुन्हा जो जन्म जडभारताचा मिळतो त्याच्यामध्ये नंतर त्यांना मोक्ष मिळतो आणि ती मिळते. भगवंतांच्या धामाला प्राप्ती होते. अशा प्रकारे भरत महाराजांना म्हणजे त्यांना पुन्हा जन्म घ्यायला लागतो, कारण मृत्यू समयी ज्याचं स्मरण केलेलं असतं तोच जन्म त्यांना पुन्हा, तोच भाव त्यांना पुढच्या जन्मी मिळतो. त्याचप्रमाणे अजामिलाचं आपण ऐकलं, की मग मृत्यू समयी नारायण म्हटल्यामुळे एक संधी मिळते अजामिलाला आणि या संधीमुळे तो पृथ्वी तलावर मृत्यूलोकामध्ये जरी त्याचा जन्म झाला तरी त्यांना एक संधी मिळते आणि या संधीचं सोनं करून मग पुन्हा तीर्थक्षेत्र आणि भगवंतांचं पुण्यकर्म आपलं पुढे नेऊन मग तो त्याला वैकुंठवासी, मग त्याला विष्णुदूत न्यायला आलेले आहेत. अशा प्रकारे आपण जाण्याचा प्रयत्न केलेला आहे 8व्या अध्यायातून. आणि या भक्ती मार्गाला अजून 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 आपण जाणून घेतो आहोत. आणि काय आहे हा भक्तीचा मार्ग, ज्या मग कालच्या अध्यायामध्ये आपण ऐकलं, की त्याच पुढच्या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवांबद्दलही जाणणार आहोत आपण. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाही, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत. भगवंतांनी अर्जुनाला ज्ञान द्यायला दुसऱ्या अध्यायापासूनच सुरुवात केली हो, जिथे अर्जुन विषण्ण झालेला आहे, मन विषण्ण झालेला आहे, युद्ध करायचं नाही म्हणतोय, तिथेच भगवंतांना गुरु मानून जसं अर्जुनाने सांगितलं, कार्पण्य दोषोपगत स्वभावा, की मी दोषपूर्ण, माझ्यामध्ये जे काही मला निश्चित कळत नाहीये, मला गोंधळून गेलेलो आहे मी, आणि म्हणून तुम्हाला स्यानिश्चितम गुरु ही तन्मे, तुम्ही मला सांगा निश्चित असं मी काय करायला हवं. तिथेच भगवंतांना शरण गेलेला आहे अर्जुन आणि त्या अर्जुनाला भगवंत ज्ञान देत आहेत. आणि प्रत्येक ज्ञानाच्या वेळी भगवंत सांगतायत, असं हे श्रेष्ठ ज्ञान आहे, असं हे प्रात्यक्षिक आणि दिव्य ज्ञान आहे. हे जाणल्यावर तुला दुसरं काहीही जाणायची गरज उरणार नाही. त्याचप्रमाणे म्हणूनच ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं, तू शरीर नाही आत्मा आहेस. आणि मग पुढे आपण 6व्या 7व्या अध्यायामध्ये जाणलं, की तू हा आत्माच परमात्म्याचा अंश आहे. आणि अशा या गुह्य ज्ञानाला आणि गुह्यतरम ज्ञानाला आपण जाणलंय. आणि आता आपण जे जाणणार आहोत ते राजगुह्य, या ज्ञानांचा राजा असलेलं जे ज्ञान आहे, तिथे भगवंत आता अर्जुनाला देत आहेत. पण अर्जुनाला सांगताना भगवंत म्हणतायत, की तू कधीही माझा मत्सर केला नाहीस. का भगवंत सांगतायत बघा, या भौतिक जगतामध्ये तर आपल्याला, की जे भगवंतांना मानत नाहीयेत, भगवंतांचा मत्सर करता आहेत, म्हणून भगवंत सांगतायत, की जे नराधम आहेत, आसुरी, राक्षस असे जे मूर्ख लोक आहेत, ते भगवंतांना शरण येऊ शकत नाही. पण अर्जुना, तू माझा कधीही मत्सर केला नाहीस. बघा, हे हे सगळे जे षड्रिपू आहेत याच्यामध्ये मत्सर ही गोष्ट अशी आहे, की ती कुठेही परिवर्तित केली जाऊ शकत नाही. मग कामाला, क्रोधाला, लोभाला, या सगळ्याला कुठेतरी परिवर्तित, ज्याप्रमाणे क्रोध आपण बघितला, हनुमंताचा आलेला क्रोध पण कुठे कृष्ण भावनेमध्ये कसा, ते का प्रभूंच्या सेवेमध्ये ती कृष्ण भावना, प्रभूंच्या सेवेमध्ये तो भाव जेव्हा प्रकट केला जातो, तेव्हा त्याचा निषेध, मग त्या रावणाने ज्यांनी परस्त्रीवर कटाक्ष टाकलेला आहे चुकीचा, आणि ज्याला परस्त्रीशी चुकीचा संग केला, अशा या रावणाचा निषेध करण्यासाठी हनुमानाने लंका जाळलेली आहे. त्या प्रभूंच्या सेवेमध्ये ते काम केलेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंत सांगतायत. पण हा जो मत्सर आहे ना, या मत्सराची खूप सुंदर व्याख्या प्रभुपादांनी सांगितलेली आहे, की आय लाईक व्हॉट यू हॅव, बट आय डोंट लाईक दॅट यू हॅव इट. मला आवडतंय तुझ्याकडे जे आहे, पण मला हेच खटकतंय की ते तुझ्याकडे का आहे.
हेच तर आपण या भौतिक जगतात करतो. हो, आपल्याकडे काय आहे ते बघतच नाही, पण दुसऱ्याला त्या मार्गावरून खेचत राहतो. कारण तो मत्सर, ते द्वेष, का कशासाठी? कशासाठी इतरांचा मत्सर? आणि म्हणूनच या मत्सराने काहीच साधलं जाणार नाही. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत, "तू कधीही माझा मत्सर केलेला नाहीयेस, म्हणून तुला मी हे गुह्य ज्ञान देतो आहे. परमगुप्त असं ज्ञान देतोय, की ज्या भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून तू या या ज्ञानाने तू मुक्त होशील." असं हे ज्ञान आहे. आणि हे खूप सुंदर असं अवीट ज्ञान भगवंत देतायत अर्जुनाला. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि अत्यंत हरे तुमचा आवाज थोडा तुटतोय ना, थोडा नेटचा इश्यू दिसतोय. ठीक आहे, हरकत नाही. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत, की या गोपनीय ज्ञानामध्ये अत्यंत गोपनीय ज्ञान असं. बघा, या भौतिक जगतातले सिक्रेट्स काय असतात हो, की ह्यांना सांगू नका हं, असं सांगू नका. कारण मग ती कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट असते, शेमफुल कुठेतरी गोष्ट असते. म्हणून ती सांगितली जात नाही, सिक्रेट्स ठेवली जातात. पण भगवंत सांगतायत ते सिक्रेट सगळ्यांसाठी खुलं आहे. आणि म्हणूनच भगवंत असं गुप्त ज्ञान सगळ्यांना आपल्यापर्यंत हे ज्ञान यावं म्हणून भगवंत सांगतायत, अत्यंत गोपनीय ज्ञान मी तुला देतो आहे आणि ते अत्यंत, ते ज्ञानाचा राजा आहे. आणि असं हे पवित्र ज्ञान अनुभवजन्य, मग ज्या नवविध भक्तींद्वारे, आणि मग कुणाला भक्तीद्वारे हे ज्ञान मिळवता येतं, पण ती भक्ती कशा प्रकारे? तर नुसतंच मग आजमावून आणि कुठेतरी रिअलाइज जाणीव करून नाही, तर मग कशा प्रकारे? तर भक्तीच्या सेवांमधनं. आणि म्हणून हे अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता दर्शवते. आणि असं हे भक्तीच्या मार्गातून, की या भक्तीच्या ज्ञानातून असं हे भक्तीचं ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. श्रवणं कीर्तनं विष्णू स्मरणं अर्चनं वंदनं पादसेवनं साख्यं दास्यं आत्मनिवेदनम. हा, त्या श्लोकाचा नंबर मला सांगायचा राहिला, मी आज आणलाय तो, मी नंतर टाकते तुम्हाला माताजी ह्याच्यावरती. तर असं हे नवविध भक्तीच्या सेवा दर्शवणारा हा श्लोक आहे भागवतामधला, की जिथे 9 सेवांनी मग अशा प्रकारे हे धर्माची परिपूर्णता असलेलं हे भक्तीचं ज्ञान, असं हे अविनाशी ज्ञान आचरण करण्यास मग श्रवणम करताय, कीर्तनम करू शकतो. ज्या परीक्षित महाराजांचं उदाहरण दिलंय, श्रवण करतायत. शुकदेव गोस्वामींनी ज्यांना भागवताचं कथन केलेलं आहे, असे शुकदेव गोस्वामी कीर्तन करता आहेत. श्रवणम, कीर्तनम, वंदनम. मग वंदनम आहे, की ज्या पृथू महाराजांचं, मग वेगवेगळ्या प्रकारचं उद्धवाचं उदाहरण दिलेलं आहे, ध्रुव महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे. वंदनम, स्मरणम, प्रल्हाद महाराजांचं उदाहरण दिलंय, ज्यांनी स्मरण केलेलं आहे भगवंतांचं. अर्चनम, ज्या लक्ष्मी मातेचं जिने अर्चना केलेली आहे. त्यानंतर पादसेवनम, जिने पूजा केलेली आहे, सॉरी, पादसेवनम लक्ष्मी मातेने पूजा केली आहे. आणि मला वाटतं अर्चनम पृथू महाराजांचं आणि वंदनम उद्धव आणि ध्रुव महाराजांचं उदाहरण आहे. अशा या उदाहरणांनी प्रत्येक ज्या पौराणिक मधल्या, ज्या पुराणामधल्या कथा आहेत, ज्या भागवतामधल्या कथा आहेत, त्या सगळं त्याचं प्रत्यक्ष अशा प्रकारे जी सेवा केलेली आहे, श्रवणम, कीर्तनम, ज्यांनी स्मरणम, अर्चनम, वंदनम आणि सेवनम जे लक्ष्मी मातेने केलेलं आहे, साख्यम जे अर्जुन भगवंतांचा सखा आहे, दास्यम जे हनुमंतानी भगवंतांचं दास्यत्व केलेलं आहे त्रेतायुगामध्ये, आणि असाच हा कपिध्वजावर याही युगामध्ये भगवंतांबरोबर तिथेच उपस्थित आहे. आणि मग आत्मनिवेदनम, बळी महाराज ते भगवंताला पूर्णपणे शरण जात आहेत. अशा या नवविध भक्तीच्या सेवांमधून आचरण करण्यास, मग या आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहेत. आणि असं हे अविनाशी ज्ञान आहे, असं हे भक्ती मार्गाचं अविनाशी ज्ञान आहे, ते आचरण करण्यास असं हे राजगुह्य ज्ञान भगवंत अर्जुनाला देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परंतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही, त्यांना माझी
प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं मी म्हटलं, या नवविध भक्तीच्या सेवा आहेत, तसंच या भक्ती मार्गाचे 9 टप्पे आहेत. आणि या टप्प्यांनीच आपण या भक्ती मार्गावर येतो. त्याचा सगळ्यात महत्वाचा टप्पा हा श्रद्धा आहे. आड्यात नाही तर पोऱ्यात कुठून येणार? जर श्रद्धाच मनामध्ये नसेल, तर त्या भक्ती मार्गावर कसं येणार? आणि म्हणूनच जे या भक्ती मार्गावरती ज्यांची श्रद्धा नाहीये, ज्यांची भगवंतांवर श्रद्धा नाहीये, त्यांना माझी प्राप्ती, ज्यांना भगवंतांची प्राप्ती होऊ शकत नाही. इथेच चेक पॉइंट आहे बघा. इथेच हा चेक पॉइंट आहे. का त्या भक्ती मार्गावर प्रगती होऊ शकत नाही? का त्या भक्ती मार्गाची प्राप्ती होऊ शकत नाही? आणि पुन्हा या जगतामध्ये त्यांचं पुनरागमन होतं. कारण मग त्या मायेच्या वेष्टनाखाली, त्या मायेच्या नियंत्रणाखाली मनुष्य आहे. आणि म्हणूनच इथेच कुठेतरी आपल्याला तो चेक पॉइंट आहे, की मग का श्रद्धा मनामध्ये नाहीये? का ते ज्ञान घेऊन भगवंतांविषयी जाणत नाहीये? आणि असं हे ज्ञान घेऊन म्हणून त्या ज्या टप्प्यावरती श्रद्धा, साधू संग, जर हे असं असोसिएशन नसेल, तर भजन क्रिया, साधू संघ या मार्फत ते ती भक्ती मार्गावरती ऍडव्हान्समेंट, त्याची जी प्रगती आहे, त्या भक्तीच्या मार्गावरची प्रगती वाढवली जाते. आणि मग कुठेतरी जर भगवंतांच्या अनर्थ निवृत्ती, या सगळ्यापासून मुक्ती, या सगळ्या षड्रिपूंपासून मुक्ती, या मटेरियल जे काही सेन्स ग्रॅटिफिकेशन सो कॉल्ड आपण म्हणतो, त्या सगळ्या इंद्रिय विषयांच्या वासनांपासून स्वतःला मुक्ती मिळवून मग अनर्थ निवृत्ती आणि मग रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती, प्रेमभक्ती याला सगळ्याला जायला मग त्या पुढच्या अध्यायात आपण कशा प्रकारे भगवंतांचं संबंध जोडला जातो हे आपल्याला चतुश्लोकी गीतेतून जाणायचं आहे. पण इथे आपण जाणतो आहोत की मग ती ऍडव्हान्समेंट का आहे? का आपण 4 पावलं पुढे जातोय, 2 पावलं मागे येतोय? कारण ती प्रगती का होत नाहीये? कारण कुठेतरी या भौतिक जगतामध्ये मायेमध्ये पुन्हा ओढले जातोय. जर त्या साधू संघ आणि त्या भजन क्रियेमध्ये मग दिवसभरामध्ये कमिटमेंट्स आहेत, प्रापंचिक जगात आहेत, पण भगवंतांचं नामस्मरण तर करू शकता, भगवंतांविषयी श्रवण तर करू शकता, ऐकू शकता. प्रभुपाद वाणी आहे, त्याच्यामध्ये कित्येक कित्येक प्रभुपादांचे सगळे सेशन्स आहेत, जे ऑडिओज आहेत प्रभुपादांचे. मग अशा प्रकारे भगवंतांना का ऐकू शकत नाही? जर इच्छा आहे तिथे मार्ग आहे. आणि म्हणूनच जर या जन्ममृत्यूच्या मार्गावर पुन्हा पुनरागमन करायचं नसेल, तर निश्चितच या भक्तीच्या प्राप्तीवरती ठाम विश्वास ठेवून श्रद्धेने त्या मार्गावरती पुढे गेलं पाहिजे. हे महत्वाचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा भगवंत सांगतात, मग या अव्यक्त रूपाद्वारे, जसं म्हटलं की भगवंत हे आध्यात्मिक आहे, आपण भौतिक आहोत. मग ज्या भगवंतांचं देह आणि आत्मा हा एकच आहे, शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आपला शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत. आणि म्हणून आपला हा देह आहे पृथ्वी, आग, वायू, अग्नी, जल या पंचतत्वांनी बनलेलं आणि त्या सूक्ष्म देहानी बनलेलं मन, बुद्धी, अहंकार या स्थूल आणि सूक्ष्म देहाला मिळून हा देह आहे. आणि तो आत्मा जो आहे तो यापासून वेगळा आहे, जो चैतन्य आहे शरीराचं. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की माझ्या अव्यक्त रूपाद्वारे मी सगळं जगत व्यापलेलं आहे. काय नाहीये भगवंतांचं, जे 6 ऐश्वर्य आपण बघितली की भगवंतांनी या भौतिक जगताची निर्मिती केलेली आहे, आध्यात्मिक जगताची निर्मिती केलेली आहे. आणि हे जे 84 लोक्ष जीव आहेत, ते त्यांचे बीज देणारे पिता हे भगवंतच आहेत. सृष्टीची निर्मिती जरी ब्रह्मांनी केलेली असली तरी ते प्रथम निर्माता कोण आहेत? तर प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि ते जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. कारण भगवंतांवर या मायेचा कुठलाही प्रभाव नाहीये. भगवंत यापासून अद्वितीय आहेत. त्यांच्यावर कुठलाही प्रभाव नसल्यामुळे ते त्याच्यापासून अलिप्त आहेत. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात, सारे जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. कारण भगवंत यापासून अलिप्त आहेत. त्यांच्यावर या भौतिक जगताचा, या त्रैगुणांचा कुठलाही प्रभाव नाही. सगळ्या शक्ती या भगवंतांच्याच आहेत, भगवंतांपासूनच आहेत, तरी भगवंत त्यापासून मात्र अलिप्त आहेत. आणि भगवंतांनी ही इच्छेची सूट सगळ्यांना देऊन ठेवलेली आहे. म्हणून भगवंत कुणावरही लादत नाहीयेत स्वतःला. आणि म्हणूनच ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघतो, देवी देवता, सर्व देवी देवतांचा, सर्व सर्पांचा आणि सर्व ऋषींचा, सगळ्यांचा समावेश आपल्याला दिसतो. परंतु अशाच ठिकाणी आपल्याला दिसतं की भगवंत इथे 2 भुजाधारी भगवंत नाहीये. जे जे मनुष्य रूपातले भगवंत मात्र इथे नसतात, जे भगवान रूपी आहेत.
आणि म्हणूनच सर्व शिव, ब्रह्मा या सगळ्या देवी देवता ज्या भगवंतांशी संलग्न आहेत, त्यांचा मात्र सगळ्यांचा इथे वास आहे. म्हणून भगवंत म्हणतायत, भगवंतांच्या ठायी सगळं स्थिर आहे, पण भगवंत त्यांच्या ठायी नाही. कारण ते भगवंतांपासून आहे. जसं आपण म्हणतो, की मुलगा हा वडिलांचं सगळं गुण सगळे घेतो, पण वडिलांमध्ये मुलाचे गुण आहे असं म्हटलं जात नाही. कारण वडील हे वडील असतात आणि वडिलांपासून ते मुलाकडे आलेलं असतं आणि हे लक्षात घ्यायचंय आपल्याला. आणि म्हणूनच भगवंतांपासून बीज देणारे पिता हे भगवंत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाही. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टींचे उगमस्थान आहे. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात. हे जाणून घ्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांचं असं वेगळं अस्तित्व आहे. भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत. ज्या ज्या तथाकथित लोकांना आणि ज्यांचे विचारसरणी मायावादी लोक आहेत, त्यांना भगवंत हे मनुष्याप्रमाणेच वाटतात. ते फक्त एक शक्ती आहेत आणि निराकार रूप होऊन ते फक्त पृथ्वी तलावर येताना मनुष्य जन्म घेत आहेत. पुन्हा ते एक शक्ती बनूनच जात आहेत. अशा प्रकारे भगवंतांचं अस्तित्वच, कारण भक्तीच्या मार्गावरच जे येऊ इच्छित नाहीत, जे श्रद्धाच नाहीये ज्यांच्या मनामध्ये, ज्यांना भगवंतांविषयी ज्यांनी ना वेद जाणलेत, ना शास्त्र जाणलंय, ना कुठल्याही गोष्टीचं वाचन केलंय, ज्ञान घ्यायचा प्रयत्न केलाय, जिथे ज्ञानाचा अभाव आहे त्यांना भगवंत काय करणार आहे? आणि म्हणून भगवंत म्हणतायत, हे माझं योग ऐश्वर्य, सर्व ब्रह्मांड ही भगवंतांमध्ये स्थित आहेत. सर्व जीवांचा पालन पोषण करता भगवंत आहेत. तरीही भगवंत या भौतिक प्रकृतीपासून अलिप्त आहेत, कारण त्यांच्यावर त्याचा कुठलाही प्रभाव नाहीये. या भौतिक प्रकृतीची निर्मिती केली आहे, पण त्यापासून ते अलिप्त आहेत, त्यापासून वेगळे आहेत. त्यांचं स्वतःचं अस्तित्व, त्यांचे स्वतःचे मन, इंद्रिय हे सगळे वेगळे आहेत. हे कुठल्याही प्रकारे त्यामध्ये मिसळलेले नाहीये. ज्याप्रमाणे हा प्रबळ वारा जो आहे ना, तो आकाशामध्ये कशा प्रकारे वाहतो, तर अमाप वाहतो, की त्या वाऱ्यामुळे इतस्ततः सगळं होऊन जातं. पण तो वाहतो कुठे? आकाशामध्येच. आकाशात तो स्थिमित होतोय, त्याच्या पलीकडे तर तो जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे ही भगवंतांची शक्ती आहे, की भगवंतांच्या या शक्ती या सगळ्या इथे स्थित आहेत, परंतु ते भगवंतांच्या शक्तीच्या पलीकडे जाऊ शकत नाही. ते कुठेतरी भगवंतांमध्येच विसावतात आणि म्हणून आश्रित हे भगवंत आहेत. आणि म्हणून सर्व प्रकारचे प्राणी भगवंतांमध्ये विसावतात. हे लक्षात घ्या, की भगवंत हे मायेचे नियंत्रक आहेत आणि आपण या सगळ्या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. हा वारा वाहून वाहून कुठे वाहणार आहे? आकाश त्याच्यामध्ये मिसळत नाही. आकाशापासून वेगळं आहे. त्याचप्रमाणे भगवंत वेगळे आहेत. आकाशामध्ये विसावतोय तो वारा, पण आकाशापासून वेगळा आहे आणि आकाशा पलीकडेही जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे भगवंत हे निराळे आहेत भौतिक जगतापासून. त्यांचं स्वतःचं अस्तित्व आहे. त्यांनी निर्मिती केलेली आहे, पण त्यापासून ते अलिप्त आहेत. आणि हेच पूर्णपणे जाणून घ्यायचंय. भगवंतांच्या शक्तींद्वारे, आंतरिक शक्तींद्वारे भगवंत तटस्थाप्रमाणे सर्व भौतिक भौतिक प्रगत कर्मापासून ते अनासक्त असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेने ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी ही भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे आणि म्हणूनच या सगळ्याचं प्रोग्रामिंग भगवंतांनी केलेलं आहे. भगवंतांच्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होतीये. बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत. भगवंत इच्छा करतायत म्हणून ते मूळ रूपामध्ये प्रत्येक सृष्टीमध्ये प्रकट होत आहेत. आणि जसं आपण एखादी गोष्ट ऐकतो, की मग एखादी राजा एखाद्या जेलला जेव्हा भेट देतो, तेव्हा तो त्यांच्या इच्छेने तिथे आलेला असतो. पण त्या सगळ्या कैद्यांना काय वाटतं, अरे हा आपल्यामध्ये आलाय, हा आपल्यातलाच एक कोणीतरी आहे. आणि ते राजाला राजा मानत नाही, त्याला कैद्याप्रमाणेच वागणूक दिली जाते. हे परंतु त्यांना ते माहिती नसतं, ते जाणत नसतात. परंतु राजा स्वतःच्या इच्छेने त्या जेलमध्ये आलेला असतो. परीक्षा सगळी तपासणी करायला आलेला असतो. हे कोणीही जाणत नाही. ह्याचं ज्ञान ज्यांना नाहीये, ते त्याप्रमाणेच त्याला वागतात आणि म्हणूनच भगवंत हे त्यांच्या इच्छेने प्रकट होतात. त्यांच्या इच्छेने पुन्हा पुन्हा ही सृष्टी व्यक्त होती आणि तिचा प्रलय होतो. सर्व कर्म जे काही भगवंत कर्म करतायत, मग आपण ज्या 4थ्या अध्यायामध्ये बघितलं, जन्मकर्म च मे दिव्यम, मग सगळी कर्म भगवंतांना करायची गरज नाहीये, तरीही भगवंत स्वतःच्या उदाहरणासह सांगतायत,
की भगवंतांनी काय कर्म केली नाहीयेत, सगळ्या गायींचं रक्षण केलेलं आहे, त्यानंतर भगवंतांनी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, अशी अनेक कर्म केली आहेत, परंतु ती कर्म कुठल्याही फळांसाठी केली नाहीयेत. त्या कर्म बंधनांपासून ते अतिशय तटस्थ आहेत आणि म्हणूनच ते भौतिक गोष्टींपासून सुद्धा अनासक्त आहेत. भौतिक प्रकृतीचा त्यांना कुठल्याही प्रकारचा त्याविषयीच आसक्ती नाहीये, त्यांनी निर्माण केलेली आहे, पण या निर्माण केलेल्यामध्ये मनुष्याला, या जीवाला त्यांनी इच्छेची सूट देऊन टाकलेली आहे, म्हणून ते कुणावरही लादत नाहीये. भगवंतांनी स्वीकारलंय, भक्ताला तर स्वीकारलंय, भक्त भगवंतांसाठी विशेष आहे, पण ब्रह्म रिअलायझेशन, ज्या ब्रह्म स्वरूपाला जे जाणतायत, जे परमात्मा स्वरूपाला जाणतायत, या सगळ्यांची भगवंतांनी या सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. मय्याध्यक्षेण प्रकृतीः सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, या जी आपण बघितली भगवंतांची अपराशक्ती, जी भौतिक शक्ती प्रकृती आहे, जी कनिष्ठ शक्ती आहे, जी अपराशक्ती आणि पराशक्ती ही भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे, ज्याच्या अशा तटस्थ शक्ती जी आहे ना, मार्जिनल एनर्जी, त्याच्यावरती आपण स्थित आहोत. आपण पराशक्तीचाच भाग आहोत, परंतु या भौतिक प्रकृतीमध्ये भगवंत सांगतायत की भगवंतांच्या अध्यक्षतेखाली चराचर प्राण्यांची, जे बिध देणारे पिता आहेत, भगवंतांनी या सगळ्याचं प्रोग्रामिंग सेट करून ठेवलेलं आहे आणि त्यांच्या नियंत्रणाखाली सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होत असतो. भगवंतांच्या इच्छेतून अनेक ब्रह्मांड तयार होतात, त्याचप्रमाणे त्यांच्या इच्छेनेच प्रलय होत असतो आणि उत्पत्तीही होत असते. ते त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो, तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्ण. एक सेकंड. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, ज्या 7व्या अध्यायात आपण बघितलं की ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत, त्याच मधले हे मूर्ख लोक आहेत. जे मूर्ख लोक भगवंतांचा उपहास करतात, कारण त्यांना ज्ञानच नसतं त्याचं, ना वेदांचा ना शास्त्रांचा. कारण ज्या भागवताचा कुठेही भगवंतांचं ज्ञान संपादन करण्याचा प्रयत्न केला नसतो. आणि म्हणूनच मी जेव्हा मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो, भगवंत जेव्हा मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतात, तेव्हा हे मूर्ख लोक, नराधम लोक त्यांचा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून ते भगवंतांचं दिव्य रूप कधीच जाणू शकत नाहीत, की भगवंत त्यांच्या इच्छेने इथे आलेले आहेत. आणि ज्या 4थ्या अध्यायात आपण बघितलं, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये दुष्टांचा संहार करण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि त्या धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवंत प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये उपस्थित होत आहे. आणि म्हणूनच ते जे मूर्ख लोक आहेत, ते भगवंतांचं हे चराचर रूप आणि हे परम अधीश्वर म्हणून जे भगवंतांचं दिव्य रूप आहे, ते जाणू शकत नाहीत. मोघाशामोघ कर्माणो ज्ञानाविचेतसः राक्षसीमासुरीं चैव प्रकृती मोहिनी श्रितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत, ते राक्षसी आणि नास्तिक विचाराने आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीची आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे गोंधळलेले लोक आहेत बघा, कारण ज्ञानामुळे सगळ्या ज्ञानाचा अभाव, अशा प्रकारे जे कोणी रज आणि तम गुणामध्ये आहेत, ते कायम कुठेतरी वासनेच्या आहारी आहेत. आणि मग ज्या गोष्टींचं ज्ञानही नाहीये, त्यांना ते गोंधळलेल्या आणि नास्तिक अशा राक्षसी विचारांनी ते आकर्षित होतात.
त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप, त्यांची ज्ञान संस्कृती सगळ्याचा पराभव झालाय. मग निदान भगवंत म्हणतात जे सात्विक लोक आहेत ते पुण्यकर्म करतात, पण इथे हे नराधम लोक, इथे हे रजो आणि तमोगुणातले लोक ना फलदायी ना पुण्यकर्म सुद्धा करत नाहीयेत, ते सकाम कर्मात पण नाहीयेत. मग त्यांच्या मुक्तीच्या आशा आणि त्यांची ज्ञान संस्कृती जी आहे त्या सगळ्याचा कुठेतरी पराभव झालाय. कारण योग्य असं ज्ञानच ते आजमावत नाही. कारण त्यांना भगवंत म्हणजे आपल्याप्रमाणेच वाटतायत आणि जशा प्रकारे भगवंत या त्यांच्या इच्छेने येतायत आणि जशा शक्ती रूपात ते येतात आणि फक्त पृथ्वीवर येताना मनुष्य लोकात येऊन पुन्हा ते शक्ती म्हणूनच तिथून निघून जातात. अशा प्रकारे ज्यांना वाटतंय की ज्या मायावादी आणि अशा गोंधळलेल्या स्थितीमध्ये त्यांना वाटतंय की अशा सगळ्यांचा ज्ञानाचा पराभव झालेला आहे. मग इथे कुठेतरी कन्फ्युज्ड आहे ती व्यक्ती की त्यांना गोंधळलेल्या स्थितीमध्ये ते अनेक वेगवेगळ्या विचारांनी, नास्तिक विचारांनी, कारण मग योगमाया जरी असली तरी मोहमाया झपटले. कारण कुठेतरी ती इतकी पटकन झपटून, कारण जर जर आजूबाजूला तो साधू संघ नसेल, तो ऑरा नसेल, तर मग कुठेतरी या मोहमायेच्या आणि या भौतिक जगताशी जर सतत संपर्कात राहिलो, तर निश्चितच ही मोहमाया या गोष्टीला निश्चितच ज्ञानाला आणि मग ज्ञान सगळं घेण्याला कुठल्याही प्रकारचा कुठल्याही गोष्टी शक्य होणार नाहीत आणि म्हणूनच या सगळ्याचा पराभव झालाय. त्या सगळ्याची त्रुटी दिसते या लोकांमध्ये. आणि म्हणून कोण भगवंतांना जाणू शकतं? मग जे महात्मे जन आहेत, जे भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन आहेत. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारक आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे महात्मे जन दैवी प्रकृतीच्या, मग असे महात्मे कोण आहेत? जसं आपण 7व्या अध्यायात बघितलं, मॅरेथॉन अनेक लोक धावतात, परंतु त्यापैकी जिंकणारा हा एकच शेवटी असतो, जो भगवंतांना दिव्य तत्वाने, मग त्यांच्या तत्वतः जो भगवंतांना जाणतो. आध्यात्मिक प्रवासात अनेक लोक येतात, परंतु जो थेट पर्यंत जातो, जो भगवंतांना जाणू शकतो, कारण मनामध्ये श्रद्धा आहे आणि निश्चितच त्या भक्तिभावाच्या प्रेम भक्तीच्या टप्प्यापर्यंत भगवंतांच्या प्रेमामध्ये विलीन व्हायचं आहे, असे हे महात्मे जन असतात. आणि म्हणूनच मोहित न झालेले, कुठल्याही भौतिक जगताशी मोहित न झालेले हे महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. मग आपण जेव्हा दैवासुर विभाग संपन्न विभाग योग जाणू, तेव्हा आपण या दैवी आणि आसुरी मधला फरक निश्चित जाणणार आहोत. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त असतात, कारण ते मला सृष्टीचं कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. आणि म्हणूनच असे हे महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. त्यांचे गुण असतात, जे त्यांचं आचरण असतं, हे सगळं दैवी आध्यात्मिक स्वरूपाचं असतं आणि म्हणून ते पूर्णपणे भक्तीमध्ये विलीन होऊ शकतात. आणि जे भगवंतांना जाणू शकतात. आणि म्हणून आपल्याला या महान आत्म्याला, ज्या महात्म्यांना बघायचंय, महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्राकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. आणि माताजींनी वाचलंय, तर असे हे आदिकारण आणि अविनाशी अशा यांची कथा मला सांगायची, म्हणून मी पुन्हा तो श्लोक वाचला. तर असे हे महात्मे जन, की मग प्रभुपादांनी जेव्हा मंदिरं उभारली परदेशामध्ये, तेव्हा ते सांगताना प्रभुपाद म्हणतात, की सर्व भक्त नाही बसलेले आहेत, प्रत्यक्ष हे डीटी आहेत समोर. म्हणजे तुम्ही सगळे भगवंतांचे भक्त आहात, की तुम्ही फक्त इथे मंदिर बांधण्यासाठी आणि मंदिराच्या दर्शनाला देवाच्या नाही, तर तुम्ही सगळे भगवंतांच्या भक्तीमध्ये आलेले आहात. आणि म्हणूनच नुसते ते तिथे कशा प्रकारे त्या अर्च विग्रहाला आपण 12व्या अध्यायात, परवाच्या अध्यायामध्ये जाणणार आहोत, की मग या मूर्तींची नुसती पूजा नाही, तर त्याच्याशी संबंध कसा प्रस्थापित केला जातो. आणि अशा प्रकारे प्रभुपाद सांगतायत, की अशा निगडीत आणि असे जोडले जातात भगवंतांना. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांच्या नामस्मरणामध्ये जे शुद्ध आत्मे आहेत, जे शुद्ध महात्मे आहेत, त्यापैकीच आपल्याला ही कथा ऐकायची, ज्यांचं नाव आहे माधवेंद्र. आणि असे हे माधवेंद्रपुरी, की जे वृंदावनामध्ये तिथे यमुनेच्या काठी ते ध्यान करायला बसलेले असतात. त्यांना त्यांना कुठल्याही भुकेचं, तहानेची कसलीही भान नसतं त्यांना, कारण ते अहोरात्र ते भगवंतांच्या नामस्मरणामध्ये असतात. आणि अशा प्रकारे हे जे माधवेंद्रपुरी आहेत, हे तिथे यमुनेच्या काठी
ध्यान करायला बसलेले असतात. ध्यान करायला बसलेले असताना एक बालक तिथे येतो, जो आपल्याला इथे चित्रामध्ये दिसतोय. आणि ह्या बालकाच्या हातामध्ये कमंडलू असतं, ज्याच्यामध्ये दूध असतं आणि ते म्हणतात, तो बालक म्हणतो, की प्रभूंना म्हणतो, माधवेंद्र पुरींना म्हणतात, की "मग हे मी तुमच्यासाठी दूध आणलेलं आहे. तुम्ही उपाशी आहात आणि तुम्ही उपाशी आहात, तर तुम्ही हे माझ्या आईने हे दूध तुम्हाला तुमच्यासाठी पाठवलंय." ते म्हणतात, "तुमच्या आईला कसं हे कळलंय?" कारण मग ज्याप्रमाणे भगवंत म्हणतायत, की मग अ, अ, माझ्या आईला सगळं माहिती आहे आणि तिला माहिती आहे, की कुणीही इथे जवळपास उपाशी राहू नये म्हणून हे तुम्हाला तिने तुमच्यासाठी पाठवलेलं आहे. आणि मग ते कमंडलूतील दूध तिथे अ, अ, भगवंत तिथे तो मुलगा जो आलेला असतो तो माधवेंद्र पुरींना देतो आणि तो कमंडलूमध्ये दूध असतं ते माधवेंद्र पुरी प्राशन करतात. आणि मग त्यानंतर मात्र त्या मुलाने सांगितलेलं असतं, की तुम्ही हे भांडं टाकू नका कारण माझी आई मला ओरडेल, तर हे भांडं घ्यायला मी परत येईल नक्की. आणि मग माधवेंद्र पुरी निसतात तिथे. त्यांना निद्रा लागते आणि मग तरीही तो बालक आलेला नसतो. त्यांनी ते भांडं नीट व्यवस्थितपणे ठेवून दिलेलं असतं. पण त्यांना पहाटे अ, जेव्हा दृष्टांत देतात आणि प्रत्यक्ष भगवंत त्यांना दिसतात आणि ते म्हणतात, की माझं नाव गोपाल आहे आणि म्हणूनच त्या मुलाचाच जो मुलगा त्यांना कमंडलूतून दूध घेऊन आलेला असतो, तोच मुलगा त्यांना स्वप्नात दिसतो. आणि तिथे मग माधवेंद्र पुरींना दृष्टांत दिलेला आहे आणि तिथे मग भगवंत सांगतायत, की मग त्या थोड्या अंतरावरती काही झुडपांमध्ये काही अनेक हालचाली झाल्या आणि त्याच्यामध्ये या मूर्तीला माझ्या तिथे स्थान मिळालेलं आहे. तर त्या मूर्ती माझी झाडाझुडपात अडकलेली आहे. माझ्या भोवती मला मला दाह होतोय, कुठेतरी काटे कुठे बोचतायत, तर मला तू चंदनाचा लेप लाव आणि माझी प्रार्थना कर आणि अशा प्रकारे भगवंत सांगतायत, की मग या महात्म्याला माधवेंद्र पुरीला त्या गोपालांनी सांगितलं आणि मग ते खडबडून जागे होतात आणि म्हणतात, "हे मी काय केलं?" प्रत्यक्ष भगवंत कमंडलूतून दूध घेऊन आलेले होते आणि मी भगवंतांकडून सेवा करून घेतलेली आहे. मग सगळ्या गावकऱ्यांना ते एकत्र करतात. ज्या ठिकाणी त्यांना स्वप्नात दृष्टांत दिलेला असतो आणि जिथे जी जागा सांगितलेली असते, ती काही अंतरावर असते, तरीही अनवाणी जाऊन तिथे माधवेंद्रपुरी त्या झुडपामध्ये एक मूर्ती बघतात आणि मग त्यांना कळतं, की अशा प्रकारे या मूर्तीविषयी भगवंत सांगत होते आणि मग त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. नाथद्वारचं जे श्रीनाथजीचं मंदिर आहे, तेच मंदिर म्हणजे माधवेंद्रपुरींनी बांधलेलं मंदिर आहे. म्हणजे त्यांच्या काळात जी मूर्ती मिळालेली आहे, त्याचं मंदिराची स्थापना केलेली आहे. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसे जसे माधवेंद्रपुरी महात्मे जन सांगितले, की ज्यांना प्रत्यक्ष भगवंत दर्शन देतात, प्रत्यक्ष भगवंत त्यांची सेवा करतात, त्यांच्यासाठी अन्न घेऊन येतात. माधवेंद्रपुरींना अक्षरशः की मी इतकं गिल्ट फीलिंग येतं, इतकं त्यांना अपमानात कुठेतरी स्वतःला अपराधी भावना वाटते, की मी भगवंतांकडून सेवा करून घेतली. असा कसा मी मूर्ख, की मी भगवंतांकडून सेवा करून घेतली. पण त्याच भगवंतांनी मग सांगितलंय, की असे महात्मे जन सतत जेव्हा भगवंतांचं कीर्तन करतात, दृढ निश्चयाने भगवंतांना प्रसन्न करतात आणि वंदन करतात, भक्तिभावाने नित्य त्यांची उपासना करतात. असे इस्कॉनचे डिव्होटीज प्रत्यक्ष श्रीला प्रभुपाद ज्यांनी हात वर करून सगळ्यांना नाच हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अशा प्रकारे प्रभुपादांनी हा डान्स शिकवलेला आहे आणि त्याप्रमाणे संकीर्तनामध्ये हजारो लाख लोक तिथे सामील होत आहेत आणि त्या माध्यमातून भगवंतांची भावना भगवंतांच्या भावनेचा प्रसार केला जातो आणि म्हणून भगवंत सांगतात पिताहमस्य जगतो माता धाता पितामहा वेद्यं पवित्र ओंकार रुक्सानं पर यजुरेवच हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या सगळ्याचा आधार माता, पिता सगळं भगवंत आहेत आणि म्हणूनच पितामह सुद्धा भगवंत आहेत. ज्ञेय, शुद्धीकर्ता, ओंकार हे सगळ्यामध्ये भगवंत प्रत्यक्ष आहेत. आणि या वेदांमध्ये सुद्धा ज्या वेदांचा अभ्यास केला नाही, कृष्णाला जाणलं नाही, तर वेदांचा अंत वेदांचा अंत हे भगवंत आहेत. आणि म्हणूनच ज्या भागवतामधून आपल्याला
किती वेळेला भगवंत निरनिराळ्या रूपामध्ये भेटत असतात आणि अत्यंत योग्य असं त्या ग्रंथ की आयुष्यासाठीचा ग्रंथ आहे आणि अत्यंत सुंदर असा भागवताचे ते 12 स्कंद आहेत. ज्याचं वाचन जसं मी काल म्हटलं, काल वर्ग झाला नाही तर आज 6 वाजता प्राणचैतन्य प्रभूजी भागवताचा वर्ग घेणार आहे. मी हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी विजयी मीच आहे. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितो. मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत म्हणजे चेतन आणि असत म्हणजे जड पदार्थ, दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या 7व्या अध्यायात आपण भगवंतांच्या अभिव्यक्त या गोष्टींना जाणलेलं आहे. पाण्याच्या रसामध्ये मी आहे, पृथ्वीच्या सुगंधामध्ये मी आहे, बलवानांच्या बलामध्ये मी आहे, उष्णतेमध्ये मी आहे आणि कशा प्रकारे शक्तिमानांच्या शक्तीमध्ये मी आहे. अशा प्रकारे भगवंतांची ज्या ज्या वैभवाचा थोडक्यात आपण जो उल्लेख बघितला तिथेच भगवंत सांगतायत की मी पोषण करता आहे, साक्षी, निवास, आश्रयस्थान, जिवलग मित्र, उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान, अविनाशी बीजही प्रत्यक्ष भगवंत आहे. जे काही आहे त्याचा उगम आणि त्याचा प्रलयही भगवंतांमार्फतच होतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की ज्या भगवंतांच्या डोळ्यांपासून मग प्रत्यक्ष गोलोक वृंदावनामधलं जसं सांगितलं तिथे कुठल्याही प्रकारच्या दिव्यांची, प्रकाशाची गरज नाही, इलेक्ट्रिसिटीची गरज नाहीये. कारण जो काही प्रकाश आहे तो भगवंतांपासूनचा प्रकाश आहे. आणि असेच भगवंत सांगतायत मी उष्णता देतो, पाऊस थांबवतो, वाढवितोही. अमृत तत्व आहे, जड आणि स्थूल आणि सूक्ष्म जसं मी म्हटलं पृथ्वी, आग, वायू, अग्नी, जल आणि जे सूक्ष्म मन आहे, मन, बुद्धी आणि अहंकार अशा प्रकारे सत आणि अचेतन. अशा प्रकारे सत आणि असत मग जो आत्मा आहे, परमात्म्याचा अंश आहे, तो निश्चितच सात्विक आहे. सत आहे आणि अशा प्रकारे जे चेतन असद असं शरीर आहे, ते दोन्हीही माझ्यामध्येच स्थित आहेत हे जाणून घ्यायला पाहिजे. आणि म्हणूनच मूर्तिमंत मृत्यूही भगवंत प्रत्यक्ष आहेत. उष्णता देतो मी, पाऊस थांबवतो, पाडवितो ही अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत सत्यही मीच आहे. अशा प्रकारे या सगळ्याचा उगम हा भगवंतांकडून होतो. आणि म्हणून भगवंत म्हणतायत मग, की जे पुण्य क्षीण झालं, की मग पुण्य सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, कर्माच्या फळांचा कुठेतरी उपभोग घ्यायचा असेल, मग त्या फळांचे भोगही भोगायचे आहेत. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पाप कर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवाप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झालं ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्मांचे म्हणजे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून वेदाध्ययन करणारे सोमरसाचं की ज्या ज्या पवित्र अशा रसाचं आणि पान करणारे असं आपण जे म्हणतो यांना सगळ्यांना त्यांना सर्वांना स्वर्ग सुखाची प्राप्ती होते. कारण त्यांनी काही ना काही सात्विक अवस्थेमध्ये या भौतिक जगतामध्ये भलेही कुठेतरी ओढ असल्यामुळे किंवा आसक्तीमुळे असेल किंवा काही मटेरियल डिझायर्समुळे, इच्छांमुळे असेल, परंतु काय करतात तर हे सोमरसाचं पान करणारे आणि वेदाध्ययन करणारे अप्रत्यक्षपणे भगवंतांचंच पूजन करतात आणि पापकर्मांपासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी देवांप्रमाणे ते दिव्य भोग उपभोगत असतात. आणि म्हणून भगवंत म्हणतायत जी काही उपासना केली जाते सगळे यज्ञ विष्णूला अर्पण केले जातात. आणि म्हणूनच जे कोणी अप्रत्यक्षपणे माझे स्मृते जे वेदाध्ययन करतायत, सोमरसाचं पालन करता आहेत, सोमरसाचं पान करता आहेत आणि सगळ्याचं जे स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे भगवंतांचंच पूजन करत असतात. कारण सर्व देवी देवतांचा समावेश जो आहे वैकुंठामध्ये आणि अशा प्रकारे ज्या ज्या गोष्टीला कशा प्रकारे आपण म्हणतो की अप्रत्यक्षपणे
भगवंतांचंच पूजन, ज्या 3ऱ्या आणि 4थ्या अध्यायात याचा उल्लेख केलेला आहे, की ज्या काही गोष्टी आहेत हे सगळे पुरवणारे नियंत्रक आहेत आणि पुरवणारे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत. आपण सगळ्या देवी देवतांची पूजा करतो, पण त्याच्यावरची श्रद्धा महत्वाची आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत, सकाम कर्मामध्ये अडकलेले असले तरी जे काही त्यांना विषय सुखाचा उपभोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर त्यांनी पुण्यकर्म करून त्यांना स्वर्ग जरी लाभला असला तरी पुन्हा ते क्षीण झाल्यानंतर पुन्हा या मृत्यू लोकामध्ये परत येतो. म्हणजे वरती गोष्ट जाते, परंतु खालती ही यायलाच लागते, कारण कुठेतरी मृत्यू लोकात पुन्हा जन्म मिळतो. पुन्हा वर गेल्यानंतर पुन्हा खाली घसरायचं नसेल तर निश्चितच त्या गोष्टीला पूर्णपणे जाणलं पाहिजे. आणि पुन्हा पुन्हा जर त्या जन्म मृत्यू जरा व्याधी आणि इतर ज्या अद्वितीय मिजरीज आहेत, अधिदैविक आध्यात्मिक अधिभौतिक, अशा ज्या चक्रामध्ये पुन्हा अडकायचं नसेल तर अशा रीतीने वेदांत धर्मांचे पालन करा, वेदांतांचा अभ्यास करा आणि त्याप्रमाणे निश्चितच तुम्ही त्या पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये परतून येणार नाही. अनन्यश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जी भक्तीची अवीट गोडी आहे. जसं म्हटलं की भक्ती करायला इथे सांगितलंय भगवंतांनी, आचरणास अत्यंत सुखकारक आहे, पण तितकी सोपी नाही. कारण त्या भक्ती मार्गावर येण्यासाठी काय काय गोष्टी आचरणात आणायला लागतात. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की माझ्या भक्तिभावाने माझी जे पूजा करतात, माझ्या दिव्य रूपाचं चिंतन करतात, त्यांच्याकडे जे गुण आहे, जे त्यांच्याकडे कमी आहे, ती भगवंत त्यांची काळजी घेतात आणि त्यांच्याकडे जे काही आहे ते निश्चितच ते जपतात. आणि म्हणूनच आपण म्हणतो ना की ज्या 50व्या टक्क्यापर्यंत आधी केलं असेल तर मग ज्या पुढच्या जन्मामध्ये सुद्धा जर त्यांना कुणाचंही नुकसान होत नाही आणि अशांचं की त्यांना श्रीमंत घरात सुशिक्षित घरात असा जन्म लाभतो आणि मग त्यांच्याकडे जे काही आहे त्यांच्या भक्तीचं भगवंत रक्षण करतायत, जे नाही आहे आणि जे भगवंत जाणू शकतायत, जे त्यांच्यासाठी योग्य आहे ते निश्चितच भगवंत त्यांना पुरवता आहेत. आणि म्हणूनच जे त्यांच्याकडे आहे तेही जपतात आणि त्यांना जी इच्छा आहे तेही पुरवण्याचा, तेही देण्याचा प्रयत्न असतो. अशा प्रकारे आपण जाणलेलं आहे की अ, जे LICचं काय म्हणतात ना सेंटेन्स आहे, योगक्षेमम वहाम्यहम्. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. आणि अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये म्हणूनच त्या गोलोक धामाची प्राप्ती जर केली तर पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये परत यावं लागणार नाही. येऽप्यन्यदेवता भक्ता यजन्ते नाशात् येऽप्यन्त्या येऽप्यन्यदेवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः सॉरी ते अपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझे पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चुकीच्या म्हणण्यापेक्षा किरण प्रभूजींनी खूप छान शब्द की कुठेतरी त्रुटी असतात त्या पूजेमध्ये, ती पूर्णपणे परिपूर्ण नसते ती. आणि म्हणूनच अशी आराधना त्याला उपासना म्हणतात, ज्या देवदेवतांच्या केल्या जातात. भागवतामध्ये प्रभूंनी सांगितलंय जो कैतव धर्म आणि भागवत धर्म. आणि म्हणूनच जे देवी देवतांची करतात ते उपासना आराधना करतात, पण जी भगवंतांची केली जाते ती पूजा आणि ती भक्ती केली जाते. आणि म्हणून जे इतर देवतांचे भक्त आहेत ते त्यांचे श्रद्धेने पूजा करतात, परंतु ते वस्तुतः भगवंतांचंच पूजन करीत असतात. कारण जे काही अर्पण केलं जातं ते भगवंतांनाच अर्पण केलं जातं. परंतु हे जाणण्यासाठी ते चुकीच्या मार्गाने फक्त ब्लाइंडली फॉलो नाही करायचंय, तर त्याला जाणून घ्यायचंय. त्यांना वेदांमध्ये शास्त्रांमध्ये त्याचा रेफरन्स भगवद्गीता तात्पर्य लगेच वाचून काढा, की तुमचे जे काही मनात प्रश्न असतील ते आपोआप उलगडत राहतील. आणि मीही तुम्हाला सांगितलंच आहे, मी निश्चितच तुम्हाला कुठल्याही अध्यायाचा कुठलाही तुम्हाला आधीचा वगैरे सुद्धा काही मनामध्ये विचार असतील किंवा काही सांगायचं असेल तर निश्चितच एक मिनिट, एक सेकंद.
आणि म्हणूनच ती देवदेवतांची पूजा ही श्रद्धेने केली जाते आणि म्हणूनच ती श्रद्धापूर्वक. मग भगवंत सकाम कर्मामध्ये जसं आपण आधीच्याही अध्यायांमध्ये याचा उल्लेख आलाय, की देवी देवता हे भगवंतांच्या अतिशय निकट असतात, भगवंतांचे अंश असतात आणि म्हणूनच जे देवी देवतांची पूजा करतात ते प्रत्यक्ष भगवंतांचीच पूजा करत असतात. जे काही पुरवलं जातं असतं त्यांचं ते भगवंतांपासूनच त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जातात. परंतु फक्त ती आराधना, उपासना कुठेतरी त्रुटींनी भरलेली असते आणि म्हणून ते योग्य प्रमाणे जाणून ज्या ज्या शिवांनी कालच्याही आपण चित्रामध्ये कालच्या अध्यायाच्या स्लाइड्समध्ये बघितलं, जे ब्रह्मा आहेत ते भगवंतांच्या महाविष्णू तत्वावरती स्मरण करतायत, ज्या शिवांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे, ज्या संकर्षण रूपाची स्तुती केलेली आहे, अशी हे ध्यानस्थ बसतात जे भगवंतांचं नामस्मरण करतात. अशा प्रकारे त्यांची त्यांची जी श्रद्धा आहे ती पूर्ण परिपूर्ण होण्यासाठी कुठेतरी भक्तीच्या पूर्ण मार्गावरती, शुद्ध भक्तीच्या मार्गावरती येणं निश्चितच गरजेचं आहे. यान्ति देवव्रता देवान् पितॄन् यान्ति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील, जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील, जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातील आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या देवी देवतांची पूजा केली जाते, मग सात्विक मनुष्य हा पुण्यकर्म करतोय, यज्ञ याग करतोय, देवी देवतांची पूजा करतोय, मग भगवंत सांगतात ते निश्चितच चांगलं आहे, की काही नाही तरी हे लोक सात्विकतेने मध्ये भगवंतांची पूजा करतायत. जे भूत आणि आत्मा, मग जे कोणी देवतांमध्ये जन्म घेतात, जे देवी देवतांची पूजा करतात, जे भूत आत्मा याची पूजा करतात ते कुठेतरी नरक योनीमध्ये, ते कुठेतरी पूर्वजांची जे प्राण्यांमध्ये त्यांना पशु योनीमध्ये जन्म लाभतो, जे पूर्वजांची पूजा करतायत त्यांना पूर्वजांच्या योनीमध्ये जन्म लाभतो आणि जे कोणीतरी जे भगवंतांची उपासना करतायत त्यांना निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते. हे भगवंत खात्रीपूर्वक सांगतायत. ज्या महासागरातून गटांगळ्या खात जो जीवात्मा जातोय या सगळ्याचं ज्ञान घ्यायचंय आणि म्हणूनच भगवंत तरुण न्यायला तिथे सक्षम आहे आणि म्हणून भगवंत सांगतायत की जे भगवंतांची उपासना करतात ते निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करतात. मग खरंच कठीण आहे का हो भगवंतांची पूजा करणं इतकं? तर भगवंत प्रत्यक्षच सांगतात. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्तुपरिमश्नामी प्रयतात मनहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर ते मी स्वीकारेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशी भक्ती खरंच खूप कठीण आहे का? तर नाही. प्रत्यक्ष भगवंत सांगतायत त्यांना अशा 56 भोगाची खरंच गरज नाही. प्रेमाने जे द्याल ते भगवंत स्वीकार करतायत आणि म्हणून भगवंत म्हणतायत की पत्रम पुष्पम फलम तोयम. एखादी पान, एखादी फळ, एखादी फूल किंवा पळीभर पाणी जरी भगवंतांना अर्पण केलं तरी भगवंत निश्चित त्याचा स्वीकार करतात. कारण भगवंत भक्तीचे भुकेले आहेत, भक्तीचे प्रेमाचे भुकेले आहेत. भगवंत भावाग्रही जनार्दन आहे. तो भाव भगवंतांसाठी महत्वाचा आहे. विदुराच्या पत्नीकडे भगवंत एकदा विदुराकडे गेले होते. दुर्योधनाने भगवंतांना बोलवलेलं होतं. पण भगवंतांना माहितीये की हा कुठेतरी छल कपट आहे आणि म्हणूनच ते विदुराकडे जातात. विदुराकडे गेल्यावर विदुर घरी नसतात आणि त्यांची पत्नी असते. भगवंतांना तिथे समोर बघून अक्षरशः तिचं मन तृप्त होतं आणि ती बघत राहते आणि ती भगवंतांना सामावून घ्यायला बघते की भगवंतांचं ते सौंदर्य आणि पूर्ण परिपूर्ण ऐश्वर्याने डोळे दिपतात तिचे आणि तिला काय करावं भगवंतांसाठी काय नको या सुचत नाही तिला आणि त्या प्रकारे भगवंतांच्या त्या भगवंतांना तिथे ती बसायला आसन देते, आसन ग्रहण करायला सांगते. हे सगळं करताना कुठेतरी खूप भांबावून गेलेली असते आणि त्याच अवस्थेमध्ये ती भगवंतांना जे अर्पण करायला बघते ते भगवंतांना केळं देते आणि त्या केळाचं साल काढून ती केळं फेकून देते आणि ते साल भगवंतांना देत असते. परंतु भगवंत एकही शब्द तोंडातून काढत नाही की माऊली हे साल आहे. भगवंत हे भक्तीचे भुकेले आहेत आणि म्हणूनच भगवंत ते सालही प्रेमाने ग्रहण करतात. अशा प्रकारे भगवंतांना पत्रम पुष्पम फलम तोयम. अगदी अगदी छोट्यातलं छोटं की तुमच्याकडे काही नाही तर एक पळीभर पाणी तर निश्चित असेल. कृतज्ञता म्हणून तुम्ही भगवंतांना पाणी निश्चित अर्पण करा आणि मग जो नैवेद्य जो आधीच्याही अध्यायांमध्ये जो नैवेद्य ग्रहण केला जातो त्या नैवेद्याने आहारौ सिद्धौ सात्विकौ. कशा प्रकारे शुद्ध आहाराने सगळं मन शरीर हे सुद्धा सात्विक बनतं, विचार सात्विक बनतात. अशा प्रकारे ते
भगवंतांची कृतज्ञता असणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच प्रेमाने, भक्तीने भगवंतांना एखादी पान, फळ, फूल दिलं आणि पळीभर पाणी जरी दिलं तरी भगवंत निश्चितच त्यांच्यावर प्रसन्न होतात. कारण भगवंत भावाग्रही जनार्दन. ज्या शबरी मातेला आपण बघितलं, की जी शबरी प्रभू त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांना एक उष्ट करून, की मग ते इतकी निरागसता त्याच्यामध्ये शबरीची आहे, कारण ती भगवंतांशी जोडली गेलेली आहे. भगवंतांना कुठेही काही आंबट वगैरे द्यायला नको, म्हणून ती प्रत्यक्ष चव घेऊन तो प्रत्येक भगवंतांना देतीये आणि ते फळ भगवंतांना अर्पण करते. भगवंत भक्तीचे भुकेले आहेत, त्याप्रमाणे भगवंत त्या फळांना ग्रहण करता आहेत. याचप्रमाणे इथे सालही त्यांनी ग्रहण केलेले आहे. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्येसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुंती पुत्रा, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसे तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं युद्ध कर, तुझं कर्तव्य आहे, पण ते युद्ध तू मला समर्पित कर. म्हणून भगवंत इथे ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले त्यांना हळूहळू त्याचं उत्तर मिळणार आहेत. 12व्या अध्यायामध्ये याचं अजून विश्लेषण आहे. आणि म्हणून भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. परंतु जे जे कृतज्ञता व्यक्त करायची आहे भगवंतांशी, ती कशा प्रकारे भगवंत सांगतायत, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस, दान करतोस, तू जे काही तपस्या करतोस ते भगवंतांना अर्पण कर. आणि निश्चितच या सगळ्याचं महात्म्य हे थोर आहे. म्हणूनच जे भगवंत धामाची, जे भगवंतांची उपासना करतात ते पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येत नाहीत आणि त्यांना पूर्णपणे आपण म्हणू ना, की या भौतिक जगतामध्ये, कारण ती जे काही देण्याची ती कृतज्ञता असते, तशा प्रकारे ते तप म्हणूनच भगवंतांना अर्पण केलं जातं. आणि मग पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये ते या जन्म, मृत्यू, जरा, व्याधीच्या मृत्यू लोकामध्ये पुन्हा जन्म घेत नाहीत, कारण ते भगवंतांच्या धामाला मार्गस्थ झालेले असतात. सम्मोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ते तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहे, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे. माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा भक्त भगवंतांना विशेष आहे. जसं आपण बघितलं, ये यथा मां प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्. भगवंतांपाशी कोणाचाच पक्षपात नाही भगवंतांशी. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय, पण भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. आणि म्हणून जो ज्या प्रकारे भगवंतांना शरण जातोय त्याच प्रकारे भगवंत रेसिप्रोकेट, त्याच प्रकारे भगवंत प्रतिसाद देत आहेत. ज्या ज्या शिशुपालांनी, ज्या कंसाने भगवंतांचा द्वेष केला, भगवंतांचा मत्सर केला, भगवंतांनी त्यांच्याशी तेच शत्रुत्व निभावलेलं आहे, त्यांचा नाश केलेला आहे, कारण त्या मत्सराचा नाश केलेला आहे. पण त्यांना मोक्ष लाभलाय, कारण भगवंतांच्या सुदर्शन चक्राने त्यांचं शिरच्छेद झालेला आहे शिशुपालाचा, आणि त्याला मोक्ष प्राप्ती नक्कीच झालेली आहे. अशा कंसाचंही तेच आहे. परंतु भगवंत कुणाचाही द्वेष करत नाहीये आणि कोणाशी पक्षपातही करत नाही. पण जो भक्तिभावाने भगवंतांची सेवा करतो तो भगवंतांचा मित्र आहे, सखा आहे आणि तो भगवंतांच्या ठायी स्थित आहे आणि भगवंत सुद्धा त्यांचे मित्र आहेत. अशा प्रकारे हे जे गुरु शिष्याचं नातं आहे, तसंच ते प्रिय सख्याचं सुद्धा नातं आहे. साख्यत्व म्हटलं, जो साख्य रस आहे तो आपण अर्जुनाचं उदाहरण दिलेलं आहे. साख्य रस, जो सुदामा भगवंतांचा मित्र, भगवंतांचा सखा, ज्यांनी काहीही मागितलं नाही भगवंतांकडे, पण सगळं भगवंतांनी देऊ केलेलं आहे त्यांनी. अशा प्रकारे भगवंतांची मित्रता, भगवंत कुणाचाही द्वेष न करता निश्चितच त्यांच्याशीही मित्रताच निभावतात आणि भक्त हे भगवंतांना निश्चितच विशेष आहे. अपि चेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समंतव्य समव्यवसितो हि सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली असली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी ही कथा आहे जगाई मदाई, जी चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये हे जगाई मदाई इतक्या खालच्या थराला गेलेली लोक असतात की त्यांना त्यांचं काहीच होऊ शकणार नाही असं वाटत असतं आणि त्यांना ते खूप वाईट अशी नीच कृत्य करत असतात. परंतु जे नित्यानंद प्रभू आहेत
आणि ते नित्यानंद प्रभू जे भगवंतांचाच विस्तार आहेत, जे बलरामांचा अवतार आहेत, असे नित्यानंद प्रभू त्यांना तारून नेण्यासाठी, त्यांना त्यांना त्या भक्ती मार्गावर येण्यासाठी धडपड करत असतात आणि त्यांना ज्ञान देत असतात, मार्गदर्शन देत असतात. परंतु ते शेवटी त्या नीच प्रवृत्तीचे असतात. परंतु तरीही आणि मग त्यातला त्या प्रवृत्तीमुळे त्यातला एक जे असतात ते त्या नित्यानंद प्रभूंना एक ठिक्कर घेऊन त्यांना मारून फेकतात. कारण ते कुठेतरी मद्यप्राशन केलेलं असतं आणि अशा सगळ्या अवस्थेमध्ये असतात. आणि मग मात्र ती गोष्ट जेव्हा चैतन्य महाप्रभूंपर्यंत जाते, तेव्हा इतका वैष्णवाचा अपमान झालेला आहे म्हणून त्यांना ती गोष्ट सहन होत नाहीत. म्हणून त्या जगाई मदाईपैकी एक भाऊ नित्यानंद प्रभूंना शरण जातो आणि त्यांना त्यांना मान्य होतं, तो मान्य करतो भगवंतांचं मार्गदर्शन. परंतु तिथला दुसरा भाऊ मात्र शरण जात नाही आणि तो तो त्यांना ते मारून फेकलेला असतो. म्हणून नित्यानंद प्रभूंना जेव्हा जेव्हा चैतन्य महाप्रभू तिथे येतात, तेव्हा तो अपमान झालेला बघितल्यावर ते स्वतःचं सुदर्शन चक्र काढायला बघतात. कारण त्यांना तो अपमान सहन होत नाही आणि ते क्रोधिष्ठ होतात आणि त्यांचा वध करायला बघतात. परंतु नित्यानंद प्रभूंनी त्यांच्याच बलरामानी त्यांना शांत करायचा प्रयत्न केलाय. कारण प्रत्यक्ष तुम्ही इथे भक्तांचा उद्धार करण्यासाठी या पृथ्वी तलावर आलेले आहात आणि म्हणून तुम्ही क्रोधित होऊ नका, तुम्ही शांत व्हा. आणि मग नित्यानंद प्रभूंनी त्यांना शांत करून मग चैतन्य महाप्रभूंना शरण गेलेले जगाई मदाई आणि मग अशा प्रकारे एका एका भक्ताला, एका वैष्णवाच्या माध्यमातून एका भक्ताला जरी त्यांनी घृणास्पद कृत्य केलेलं असलं तरी त्या भक्ती सेवेमध्ये जर ते आले, जसं आपण मृगारींचं बघितलं, जसं आपण वाल्याचा वाल्मिकी झालेला आहे, अशा प्रकारे पापी कृत्यांमध्ये जरी दडलेले असले तरी जर ते भक्तीच्या मार्गावरती येत आहेत, तर ते योग्य स्थितीत असले तर त्यांना निश्चितच संत, मग त्या मृगारींचा मृगारी ऋषी झालाय, वाल्याचा वाल्मिकी झाला, ज्यांनी रामायण रचलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांना संत मानलं पाहिजे. कारण जे भक्तीच्या मार्गावरती येत आहेत, ज्या भक्ती सेवेला जे जे अ, अ, जे स्वीकारतायत, क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वन् शांती निगच्छति कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्रा, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भयी हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कुंतीच्या पुत्राला अर्जुनाला भगवंत सांगतायत, ज्या प्रल्हाद महाराजांना आपण चित्रात बघतोय, ज्यांनी नृसिंहांनी प्रल्हाद महाराजांना वाचवण्यासाठी आपल्या भक्ताचं रक्षण, मग कुठलंही प्रूफ करायचं नव्हतं, तो हिरण्यकश्यपू राक्षस योनीतला आणि ज्याला अमरत्व कुठेतरी त्यांनी जो वर मागून घेतलेला असतो, त्या सगळ्याला कारणीभूत आणि आपल्या भक्ताचं रक्षण. कारण ज्या दृढ भक्तीमध्ये प्रल्हाद महाराज असतात, अनेक अनेक यातनांमधून जातात, पण भगवंतांनी त्यांचं रक्षण केलेलं असतं. आणि म्हणूनच आत्ताही जेव्हा खांबातून प्रकट होतात, ते भक्ताचं रक्षण करण्यासाठीच तिथे प्रकट होत आहेत, आपल्याला दिसतंय. आणि म्हणूनच असा भक्तच भगवंतांना शांत करू शकतो. असे नरसिंह अवतारामध्ये असताना ते इतके क्रोधित झालेले असतात की कोणीही देवी देवता सगळे मागे मागे लपलेले असतात, बघा चित्रात दिसतायत. पण प्रत्यक्ष प्रल्हाद महाराज जे भक्त आहेत ते मात्र भगवंताला शांत करू शकतात. आणि म्हणूनच जो त्वरित नीतिमान बनतो, शाश्वत शांती प्राप्त करतो. आणि म्हणूनच असा भक्त भगवंतांना निश्चितच प्रिय असतो. अशा माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही, हे निर्भयी हो. आणि म्हणूनच आता सुद्धा अर्जुनाला भगवंत सांगतायत की तू हे युद्ध कर, तुझाच विजय होणार आहे. ज्या विश्वरूप दर्शनामध्ये भगवंतांनी सांगितलंय की या सगळ्यांना मी ठार मारलेलं आहे, तू फक्त निमित्त मात्र बनतोयस आणि म्हणूनच तुझाच या धर्माचाच विजय होणार आहे. निर्भय हो आणि घोषणा कर युद्धाची आणि तू युद्धाला सामोरा जा, हे भगवंत सांगता आहेत. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य, व्यापारी तसेच शूद्र कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्या चातुर्वर्ण्य विभागणी भगवंतांनी केलेली आहे, ज्या गुणकर्माने भगवंतांनी विभागणी केली आहे, तिथे भगवंतांकडे कुठलाच भेदभाव नाहीये. मग ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, क्षुद्र असो किंवा तो स्त्री असो, पुरुष असो, भगवंतांकडे कुठलाच भेदभाव नाहीये. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की तो भगवंतांची प्राप्ती, भगवंतांच्या
स्वभावाची प्राप्ती निश्चितच करू शकतो जेव्हा तो भगवंतांना पूर्णपणे शरण जातो आणि भगवंतांचा आश्रय घेतात. निम्न जन्माचे जरी असले तरी ते भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे, कारण त्यांनी भक्तीचा मार्ग अवलंबलेला असतो, भक्तीचा मार्ग स्वीकारलेला असतो आणि असे हे सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की हे सगळं करण्यासाठी हे जे काही ज्ञान आहे मी तुला देतोय ते अत्यंत सुखकारक आहे. कारण हे जे काही आचरणात तुला आणायचंय म्हणून भगवंत सांगतायत शेवटच्या श्लोकात, "मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु, मामे वैश्यसि युक्तैव मात्मानं मत्परायणः." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममान झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जसं कालच्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं, की मग अगदी 8-10 तास त्या देवळात जाऊन भगवंतांच्या मूर्तीकडे नामस्मरण नाही, तर तू तुझ्या कर्मामधून तू मला अर्पण करू शकतोस. अर्जुनाला सांगितलं, "युद्ध कर, तुझी सगळी कर्तव्य पार पाड, पण जे करतोयस ते मला समर्पित कर." आणि त्याच प्रकारे भगवंत आता सांगतायत, की तुमची मन आणि बुद्धी भगवंतांच्या स्थायी स्थिर कर. 2 हात, तिसरं मस्तक हो, जे भगवंतांच्या चरणी विलीन करायचंय. भगवंतांच्या चरणावरती त्यांनी वंदन करायचंय आणि म्हणूनच तुझं मन सदैव माझं चिंतन, ते स्मरणम ज्या प्रल्हाद महाराजांनी सांगितलं, की स्मरणम हे स्मरणम अखंड स्मरण करता येतं. मग त्याच्यासाठी वयोमर्यादा नाहीये, त्याच्यासाठी लहान, मोठा असं नाहीये. तर कुठल्याही वयामध्ये तुम्ही हे करू शकता. सतत स्मरण, चिंतन भगवंतांचं करू शकता आणि अशा करण्यामुळे तुम्ही माझ्यामध्ये युक्त हो आणि अशा प्रकारे माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि या भक्ती मार्गाचं भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे आणि माझं पूजन कर. कशाप्रकारे भगवंतांची भक्ती केली जावी, हे प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या मुखकमलातून सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे "मन्मना भव मद्भक्तो", मनापासून तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर केंद्रित करायची आहे. अशा प्रकारे तू निश्चितच मला प्राप्त होशील. असा हे भगवंतांनी 9व्या अध्यायामध्ये ऐश्वर, ज्ञान, कृष्णाकडे जाण्याचे मार्ग आणि अनन्य भक्तीची गोडी ज्या शेवटच्या काही श्लोकांमध्ये आपण जाणलेली. अशा प्रकारे इति 9मोऽध्याय समाप्तः. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. काहीही प्रश्न असतील तर निःसंकोचपणे